नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरज आवताडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो। तर आज मी पुणे, आपलं गावाचं नाव चांदखेड पुणे हिंजवडी जवळ गाव आहे त्यांचं पुण्यामध्ये। तर त्यांच्या आपण शेतात व्हिजिट द्यायला आलो होतो। तर त्यांनी इथं पॉली हाऊसचा एक प्रोजेक्ट उभा केला आहे, तर त्याबद्दल आपण त्यांना माहिती विचारूया। तर प्रथम तुमचं हे सांगा, नाव सांगा। माझं नाव अशोक पांडुरंग होगले। अशोक पांडुरंग होगले, मुक्काम पोस्ट चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे। आणि आपलं नाव काय? प्रशांत अशोक होगले। प्रशांत होगले। हां, तर त्यांनी इथं किती गुंठ्याचं आहे तुमचं इथं? 15 गुंठ्याचं 15 गुंठ्याचं पॉली हाऊस। 15 गुंठ्याचं त्यांनी पॉली हाऊस केलं आहे। त्यासाठी तुम्हाला खर्च वगैरे किती आला? टोटल 15 लाख रुपये। 15 लाख रुपये त्यांना खर्च आला आहे। तर यात तुम्ही काय काय केले सिस्टीम, म्हणजे ते जरा आम्हाला सांगा। त्यात समोर ड्रिप सिस्टीम केलेली आहे, फोगर्स वगैरे ठेवलेले आहे, म्हणजे स्प्रिंकलर सिस्टीम। फोगर्स म्हणजे समोर वर दिसते आपल्याला, ते स्प्रिंकलर सिस्टीम केले आणि ड्रिप सिस्टीम केली आहे। बेड 2-2 फुटाचे बेड केलेत, 2-2 फुटाचे बेड केलेत आणि त्याला लांबीचे दक्षिणोत्तर बेड आहेत आणि त्याला इनलाईन केलेली आहे, ड्रिप इनलाईन केलेली आहे। आणि ह्यात आता तुम्ही आतापर्यंत कोणतं घेतलं पिकं वगैरे? आतापर्यंत आम्ही झेंडू घेतलाय, भाजीपाला घेतलाय सेंद्रिय पद्धतीने, आलं घेतलंय आणि तुमची हळद घेतली। कारण आता तुम्ही बघितलं तुमचा गांडुळाचा प्रोजेक्ट होता, गिरी गायचा पण प्रोजेक्ट आहे, पेरूची बाग आहे। त्यानंतर मग मला एक विचारायचं आहे, तुम्ही आजपर्यंत ह्याच्या अगोदर पण पिकं घेतली असतील, जसं तुम्ही सांगितलं झेंडू घेतलाय, हळद घेतली वगैरे, ते पॉली हाऊसच्या बाहेर पण घेतली असतील पॉली हाऊस। मग त्यात तुम्हाला काय फरक वाटला पॉली हाऊस मध्ये घेतलेलं? पॉली हाऊस मध्ये उत्पन्न चांगलं निघालं, किडीचं प्रमाण थोडं कमी आहे, रोगराईचं प्रमाण कमी आहे, अजिबातच नाही, 90% कमी। बर, आणि पीक चांगलं येतं, पीक चांगलं येते काय? बर, पाणी कमी लागतं, पाणी हा बरोबर आहे, ऊन येत नसल्यामुळे 10 मिनिटं ड्रिप चालू करायची दिवसातून, 10 मिनिटं। म्हणजे कोणत्या, आता तुम्ही झेंडूला पण 10 मिनिटं बरं, तुम्ही आता ह्यात हे पण घेतलंय प्रयोग म्हणून त्यात पपई लावली, पपई पण लावली, दाखव जर सुनील ती पहिले। तर प्रयोग म्हणून तुम्ही पपई पण लावले आणि मला वाटतं चांगलं आले त्याला, फळं आली ना, फळं आलेत, फक्त आता हाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो त्याचा, खूप हाईट वाढली म्हणजे। आणि आता तुमचं काय प्लॅनिंग आहे, काय घ्यायचं? काकडी करायचं प्लॅनिंग आहे, काकडी करायचं प्लॅनिंग आहे। त्यासाठी तुम्ही मला सगळं बेड वगैरे तयार करून स्वच्छता करून तयार केलं आहे। आणखी यात काय माहिती, जर जे नवीन शेतकरी आहेत, ज्या नवीन शेतकरी आहेत त्यांनी आवश्यक करावं, म्हणजे सेफ्टी आहे खूप हे पिकाला आणि पीक भरपूर येतं, म्हणजे तुमच्या 1 एकरचं 10 गुंठ्यात हे येतं आणि ह्याला सबसिडी आहे 50%। त्याची कोणती स्कीम घेतली आपल्याला? NHP म्हणून आहे गव्हर्नमेंटची, NHPच्या अंडर हे सबसिडी घेतली, तालुका कृषी अधिकारी। मग त्याला किती सबसिडी? 50%, 70%, 100? 50% सबसिडी आहे काय? म्हणजे तुमचे 15 लाखाचे तुम्हाला 7 लाख रुपये सबसिडी मिळेल। आणि काय सांगितलं तुम्ही, एकराचं जे काही उत्पन्न आहे ते 10 गुंठ्यात मिळते, म्हणजे बरं आहे, कमी खर्च कमी आहे, बरोबर आहे। म्हणजे तुमचं प्रोडक्शन कॉस्ट आपलं कमी होणार आहे। बरं, आणि अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय काय केलं तुम्ही सोय? ह्यात सोय एवढी सगळं, म्हणजे ड्रीप पण हेच महत्वाचं असतं आणि औषधासाठी ते पंप त्या ह्याच्यातून व्हेंचरमधून सोडताय ते। आता गोमूत्र वगैरे तुम्ही आपण बघूयाच ते वाटलं तिकडे गेल्यानंतर। तर अशा पद्धतीने खूप छान प्रोजेक्ट त्यांनी उभा केलेला आहे आणि पुण्यापासून त्यांना मार्केट जवळ असल्यामुळं त्यांना माळवं वगैरे किंवा फुलं ह्यांना मार्केट पण चांगलं मिळू शकतं, चिंचवड आणि पुणे मार्केट आहे। आणखी काय तुम्ही काय सांगू शकाल शेतकऱ्यांना पॉली हाऊस बद्दल? पॉली हाऊसच करावं आणि स्वतः लक्ष द्यावं, आता हे स्वतः त्यांचा मुलगा आहे, ते दोघं मिळून तर बघत असतात। आप्पा इकडे या, आप्पा गाईचं पाहता, गिर गाईचं। आणि ह्याच्या व्यतिरिक्त आता तुम्हाला काय काय अडचणी आल्या तयार करताना, म्हणजे चुका काय झालीत का? चुका म्हणजे समजा आता तुम्ही सांगितलं की जे स्प्रिंकलरचे वर लावलेत त्याची हाईट खूप झाली, ते जर आपण खाली घेतलं असतं तर ह्याच्या तारा बांधल्या डायरेक्ट त्याला बांधता आल्या असत्या, म्हणजे खाली घेतलं तरी चालू शकत असेल, किंवा ह्यासाठी आता वेगळं करावं लागेल तुम्हाला। हे दिसते तारा, आता ह्याच्या आपण मेन बांधणार आहे ताराला, ह्या किती जरी बांधली, जाड तारा बांधली तरी ती खाली येणार आहे किंवा वाकणार आहे। त्यासाठी हे किंवा ह्या हाईटनं हे जसा अँगल आहे, हा अँगलची पट्टी 3 इंच या इकडे आपण इथे तुम्ही आता काय काय करता इथं पॉली हाऊस मध्ये? तुम्हीच बघताय मेंटेनन्स, इकडे बघून बोला। काकडीचं झालं, आता काकडे झालं काय? कसं वाटतं तुम्हाला ह्यात बाहेरची पिकं आणि हे पिकं? ह्याच्यात फरकच आहे ना, फरक आहे ना।
आणि खतं वगैरे कसं काय करता तुम्ही? देतो आम्ही ना ड्रिपनं. आणि सगळं सेंद्रिय करता? सेंद्रियसाठी तुम्ही आता गिर गायचं आहे पलीकडे केली आहे, त्यानंतर मला वाटतं तुम्ही हायड्रोपोनिकचं पण केलं आहे, डिकम्पोजर वापरता त्याला. बरं बरं बरं. परत रासायनिक खतं नाहीच वापरत. रासायनिक खत वापरत मायक्रोन्यूट्रिएंट. बरं ह्याच्यातूनच केलं. बरं चांगला केलाय. बरं म्हणजे एकूण एक केलेलं चांगलं आहे. पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट होते आपले, पण ते नक्कीच भरून निघणार. आणि त्याला लाईफ किती सांगितले त्याने? याला लाईफ म्हणजे फक्त कागद बदलावं लागतं. कागद किती वर्ष? आता तुम्ही कधीपासून केलं हे? आता 3 वर्षांनी कागद बदलावं लागतं. 1 वर्ष झालं आता. 1 वर्ष झालं म्हणजे 3 वर्षानंतर कागद बदला पूर्ण बदलावं लागतं. स्ट्रक्चर तर तसंच राहतं. आणि कागदाला खर्च साधारणतः किती येतो? काय ₹1,00,000-1,15,00,000 ₹1,00,000-1,15,00,000 कागदाला खर्च येतो. आणि 3-4 वर्षांनी ते बदलावं लागेल आपल्याला. 4-5 वर्ष पण जसं असेल तसं. बरं बरं बरं. क्वालिटी वापरली चांगली. हां चांगल्या क्वालिटीचं. त्यात काय कंपनी वगैरे काय असतात का कागदात? बरं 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 ठीक आहे चालेल. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना माहीत नव्हतं, कारण की ही माझी पहिलीच वेळ आहे. पॉलीहाऊस फक्त मी बाहेरून बघितले. आतनं असं आलो असेल तर पण एवढं डीपमध्ये माहिती त्यातलं माहीत नव्हते. कारण इथं बघितली मी आता इनलाईन तुमची कशी केली, ड्रिप सिस्टीम कशी केली किंवा स्प्रिंकलर कसे केले. मग दोन्हीपैकी एक वापरता का दोन्ही वापरता तुम्ही? जास्त उष्णता झाली की वरचा वरचा म्हणजे कंट्रोल राहतो तुमचं. उष्णता कंट्रोल उन्हाळ्याचं. ते किती वेळ चालवता? 1 मिनिट चालू. 1 मिनिट काय? फक्त आतलं टेम्परेचर तयार होते. बरं. आणि त्यामुळे तापमान कमी होतं. दिवसातनं एक मिनिट चालू करायचं म्हटलं का? 2-3 वेळा करायचं तास दिवसातनं. बरं मधून अजून एक चालू करायचं आणि म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहते. बरोबर आहे. आणि हे इनलाईन आहे, स्वच्छता होते. आणि बाय तण पण आपण ड्रिपला हे ना किती वेळ चालू करता? 15 मिनिटं. 15 दिवसातनं 15 मिनिटं. बरं. आणि मला वाटतं ह्याचा तण वगैरे पण जास्त होत नसेल. बाहेरचं तर वाऱ्यातनं जे बियाणं वगैरे उडून येणं हे ते तणाचं पण प्रमाण कमी आहे. बघा एवढं सगळं साफ केलं ना 3 गमिली तण निघाल. बरं. 3 म्हणले एवढंच 3 पाट्यात तण निघाल फक्त. एवढा 15 गुंठ्यात. आपण बाहेर पडलो तर एक वाप्यात 3 पाट निघते. हो बरोबर आहे. बरोबर. असा फरक आहे. ठीक आहे. म्हणजे पॉलीहाऊस केलेलं चांगलं आहे. म्हणजे यातनं चांगलं शिकण्यासारखं आहे. इन्व्हेस्टमेंट होती पण एकदा 1 टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि फायदा आहे त्याचा. आणि ज्यांना कमी क्षेत्र आहे त्यांनी तर नक्कीच केलं पाहिजे. कारण तुम्ही जसं म्हणला की एका एकराचं 10-15 गुंठ्यात उत्पन्न निघत असेल, ज्यांना 2-3 एकर शेती त्यांनी करायला काय हरकत? खूप पाऊस असतो. पावसाचं पण टेन्शन. ह्यातनं पाणी लीक होत नाही का? पाणी लीक होत नाही. मग काय चांगलं झालं ना. कारण पावसाळ्यात रोगराई किडी वगैरे जे आहेत ना हे बंद केले. बरं. हे बंद करायला सिस्टीम पण आहे का? बाहेर सिस्टम आहे काय? अशी पडदी वरती पण आहेत का? नाही इथून पर्यंत फक्त हवा खेळती राहावी म्हणून. हवा खेळतो इथून ठेवलेले. हा इथं आहे. सगळ्या बाजूने ओपन करा. सगळ्या बाजूने हवा येणार. बरं बरं. आपल्याला हवा पाहिजे नसेल तर हवा सुद्धा घेऊ शकतो. मग ते दुपारी बंद करायचं. आणि कार्बन वाढतो मग रात्रीचं हे केलं की. बरं बरं बरं. रात्रीचा कार्बन डायऑक्साईड सोडतो वनस्पती. हां बरोबर आहे. तो आत वाढतो त्यामुळे तो खोलणं गरजेचं आहे दिवसात नाही एकदा. मग 4 बाजून हवा खेळती राहते. जर जास्त टेम्परेचर झालं तर ते बंद करायचं किंवा पाऊस आला तर बंद करायचं. चालेल. खूप चांगला प्रोजेक्ट आहे. तर तुम्हाला मी पूर्ण दाखवतो इथं. तर हे अशा पद्धतीचे 2 फुटाचे त्यांचे बेड आहेत. अंतर काय म्हटलं बेडचं? हे लांब 100 फूट. 100 फूट आहे काय? 100 फुटाचे असे बेड आहेत. 100 फूट लांबीचे 2 फूट रुंदी. 2 फूट रुंदीचे आणि ते 100 फूट लांबीचे असे बेड आहेत. आणि त्याला 1.5 फुटाची इनलाईन आहे. तिने आता काकडे लावायचं नियोजन सगळं त्यांचं झालेलं आहे जवळजवळ. फक्त लागवड बाकी आहे. आणि स्प्रिंकलरची सिस्टीमवर आहे फोगर्स म्हणतात. फोगर्स म्हणजे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. आणि ही सिस्टीम आहे ड्रिपची वगैरे इथं.